नमस्कार, मी मयुरी वर्मा, विकास समाचार मध्ये आपलं स्वागत. निवडणुकीचे निकाल पाहता यावेळी काहीतरी मोठा गेम खेळला गेलाय असा संशय काँग्रेसचे उमेदवार आणि अभिनेते शत्रुघ्न सिन्हा यांनी व्यक्त केलाय. बिहारमधील पाटणा साहिब मतदारसंघातून शत्रुघ्न सिन्हा यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागलाय. पराभवानंतर मीडियाशी बोलताना सिन्हा यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. या निवडणुकीत काहीतरी मोठा गेम खेळला गेलाय. विशेष म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेश या राज्यांचे निकाल पाहता इथे मोठ्या प्रमाणात नक्कीच काहीतरी गेम झालाय. अर्थात हे सगळं बोलण्यासाठी ही वेळ योग्य नाही असंही ते म्हणाले. शत्रुघ्न सिन्हा यांनी आपला पराभव स्वीकारत सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजपचे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचे अभिनंदन केले. नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांचे मी अभिनंदन करतो. हे दोघेही उत्तम रणनीतीकार आहे. माझे जुने मित्र रविशंकर प्रसाद यांना देखील शुभेच्छा देतो. पाटणा आता स्मार्ट सिटी बनेल अशी आशा करतो. असं म्हणत शत्रुघ्न यांनी त्यांना मत देणाऱ्या मतदारांचेही आभार मानले आहे. भारतीय जनता पक्षाला सोड चिठ्ठी देत सिन्हा यांनी अलीकडेच काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. बिहारमधील पाटणा साहिब मतदारसंघातून त्यांना काँग्रेसकडून तिकीटही देण्यात आले. शत्रुघ्न सिन्हा आणि केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांच्यात चुरशीची लढत झाली. परंतु या लढतीत रविशंकर प्रसाद यांच्या 2,84,657 मतांनी मोठा विजय झाला. पुढच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.